नमस्कार मित्रांनो, मी सर्वेश स्वागत करतो सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये। आपल्या चॅनलचे एक सबस्क्रायबर अमित गोनेजी यांनी आम्हाला एक रिक्वेस्ट केली होती की आपला जो मुंबई गोवा महामार्ग आहे तर त्यावरचा एखादा रात्रीच्या प्रवासाचा व्हिडिओ पोस्ट करा म्हणून। तर त्यांच्यासाठी म्हणून हा व्हिडिओ आम्ही पोस्ट करत आहोत। तर या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत झाराप ते ओरोसपर्यंत। व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा। मित्रांनो, तुम्ही जर या महामार्गावरून रात्रीचा प्रवास करत असाल तर गुगल मॅप नक्की ऑन करा, कारण कोणतं गाव कधी गेलं ते काही कळतसुद्धा नाही। जेव्हा हा महामार्ग पूर्वीचा जुना महामार्ग होता त्यावेळी काय व्हायचं तर झाडं किंवा जी आजूबाजूची दुकानं, घरं अशा काही खुणा असणाऱ्या ज्या जागा होत्या त्या जागा आता पूर्णपणे रुंदीकरणात काढल्या गेलेल्या आहेत। त्यामुळे आपल्याला कळतच नाही की नेमकं आपण कुठे पोचलो होते।
आपण आता कुडाळपर्यंत पोचलेलो आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आपला कुडाळ ते ओरोसपर्यंतचा प्रवास पाहणार आहोत. तर पुढचा भाग तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रपरिवाराशी शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओतून काही माहिती मिळेल. धन्यवाद.